नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण गणपती बाप्पासाठी हळदीच्या पानातील उकडीचे मोदक बनवूया। त्यासाठी आपण इथे हळदीची पानं घेतलेली आहे। हे बघा, या प्रकारे असतात ही। आपण स्वच्छ धुतलेली आहे। 2 कप खवलेलं ओलं खोबरं, 2 कप तांदळाचं पीठ, 1 वाटी आपण गूळ घेतलेला आहे बारीक करून, थोडीशी वेलची पूड, 1 चमचा तूप। सारण बनवून घेऊया। 1 चमचा तूप घेऊया। खवलेलं जे खोबरं आहे ते आपण घेऊया। परतूया। गॅस आपण स्लो ठेवायचा आहे। आपण बारीक केलेला गूळ आहे तो टाकूया। मिक्स करायचा आहे। गूळ वितळेपर्यंत आपण मिक्स करून घेऊया। फिरवत राहायचं। 1-2 मिनिटं आपण फिरवून घेऊया। हे बघा, आपला गूळ छान वितळलेला आहे। आपण ह्यामध्ये वेलची टाकूया। मिक्स करूया। आता आपण गॅस बंद करूया। आपण जे तांदळाचं पीठ घेतलंय त्याची आपण उकळ काढून घेऊया। त्यासाठी आपण एक टोप घेतलेला आहे। गॅस चालू केलाय। आपण 1 वाटी पाणी टाकूया। आणखीन अर्धा वाटी पाणी घेऊया। ज्या मापाने आपण तांदळाचं पीठ घेतलंय त्याच वाटीने आपण 1.5 कप पाणी घेतलेलं आहे। त्या छान उकळी आलेली आहे। आपण 1 चमचा तेल टाकूया ह्याच्यामध्ये। मिक्स करूया। आता आपण गॅस स्लो करूया आणि जे तांदळाचं पीठ घेतले 2 वाट्या ते आपण टाकूया। मिक्स करून घ्यायचं आपल्याला। दोन वाटी तांदळाच्या पिठासाठी आपण 1.5 कप पाणी घेतलेलं आहे। आपण यावरती एक झाकण ठेवूया। 2 मिनिटांनी आपण गॅस बंद करूया। 2 मिनिटं झालेली आहे। आपण गॅस बंद करूया आणि याला परातीमध्ये थंड करून घेऊया। हे बघा, छान थंड झालेलं आहे। आपण याला मळून घेऊया। थोडं थोडं पाणी टाकूया थंड, जास्त नाही टाकायचं आहे। थोडंसं पाणी टाकून आपण छानसं मळून घ्यायचं आहे। हे बघा, छान आपण मळून घेतलेलं आहे। आपण यातला गोळा घेऊया। असं आपल्याला गोल गोल करायचं आहे आणि या हाताच्या साहाय्याने असं दाबत जायचं आहे आणि ह्याच्याने फिरवत जायचं आहे। हे बघा, याप्रमाणे एकदम पातळ असं करून घ्यायचं आपल्याला, पोळीसारखी। हे बघा, एकदम पातळ अशी आपण पोळी केलेली आहे। याच्यामध्ये आपण सारण भरूया।
1 चमचा आपण सारण घ्यायचं आहे छोटा, आणि या साईडनं असे असे गोल गोल करूया. असं तापत जायचं आपल्याला. आणि असं वर वर आणत ते हाताने असं दाबायचं आहे, आणि हाताने असं वरती वरती गोल गोल करत वर आणायचं आपल्याला. साईडची बाजू डिझाईन सारखी करून घेऊया आपण. हे बघा, छान आपला मोदक झालेला आहे. आपण दुसरा करून घेऊया. अशा बोटाच्या साहाय्याने असं दाबत जायचं आहे आणि दुसऱ्या हाताने फिरवत राहायचं आहे. हे बघा, आपण याचे सारण भरूया. चमच्याच्या साहाय्याने सारण आपण मध्यभागी ठेवायचं आहे. हे बघा, असं प्रेस करायचं आहे साईडनं. डिझाईन बनवायची आपल्याला. या हाताने, या हाताच्या बोटांनी असं दाबायचं आपल्याला, आणि ह्याच्याने असं गोल गोल करत वर आणायचं आहे. हे बघा, या प्रकारे आपण सर्व मोदक बनवून घेऊया. बघा, याप्रमाणे आपण सर्व मोदक करून घेतलेले आहे. आपण याला स्टीम देऊया. घेतलेली आहे. हळदीची जी पानं घेतलेली त्याचे आपण प्रत्येकी 2 भाग करून घेऊया. हे बघा, अशी कापून घेऊया आपण. हा प्लेटमध्ये आपण पानाचे ठेवून घेऊया व्यवस्थित. आपण इकडे हा स्टँड घेतलेला आहे मोदक पात्राचा, त्यामध्ये हा प्लेट ठेवून घेऊया. आपण ह्यामध्ये मोदक ठेवूया. इथे मोदक ठेवून घेतलेले आहे. आता हा स्टँड मोदक पात्रामध्ये ठेवूया. हे बघा, पाणी छान गरम झालेलं आहे. हा स्टँड आपल्याला ठेवायचा आहे ह्याच्यामध्ये, आणि ह्याला झाकण लावायचं आहे. आपण याला 10 मिनिटं स्टीम देऊया. स्टीम देऊन 10 मिनिटं झालेली आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि मोदक पात्र थंड करून घेऊया. हे बघा, छान आपले मोदक झालेले आहे. ही रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.